हॅलो फ्रेंड्स, आज आपण रोटेशनल डायनामिक्सचं चौथं लेक्चर पाहणार आहोत. ह्या लेक्चरमध्ये आपण ॲप्लिकेशन ऑफ UCM हा पॉईंट कवर करणार आहे. UCM म्हणजे काय हे आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये बघितलं होतं. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ज्या सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकलचं स्पीड काय असतं, कॉन्स्टंट, त्या सर्क्युलर मोशनला आपण काय म्हणतो, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ह्या लेक्चरमध्ये आपण त्या युनिफॉर्म सर्क्युलर मोशनची ॲप्लिकेशन्स बघणार आहे. ह्याचं पहिलं ॲप्लिकेशन आहे व्हेकल अलॉंग ए हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. म्हणजे आपण एक व्हेकल कन्सिडर करणार आणि ते व्हेकल आपण कुठल्या ट्रॅकवरून मूव्ह करणार आहे, तर हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. ओके, ह्याच्यासुद्धा दोन केसेस आहेत. नंतर पुढच्या लेक्चरला आपण बघणार आहे की बँकड सर्क्युलर ट्रॅक. बँकड म्हणजे आपण काय करणार आहे, जो आपला हॉरिझॉन्टल रोड आहे तो एकाच साईडनं आपण काय करणार आहे, थोडासा लिफ्ट करणार आहे किंवा थोडासा रेज करणार आहे, असा वर उचलणार आहे. ओके, तो झाला बँकड रोड. हा रोड कसला आहे, हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टलचा अर्थ आपण इथे घेऊया प्लेन. प्लेन आहे पण तो कसा आहे, सर्क्युलर ट्रॅक. आणि त्या सर्क्युलर ट्रॅकवरून तुमचं व्हेकल जर मूव्ह होत असेल तर त्या व्हेकलचं मॅक्झिमम स्पीड किती ठेवलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही ॲक्सिडेंट किंवा तुमच्या गाडीचं स्लिपिंग किंवा स्किडिंग अवॉइड करू शकता. त्यासाठी तुम्हाला त्या व्हेकलचं मॅक्झिमम स्पीड फाइंड आउट करायचं आहे आणि ते मॅक्झिमम स्पीड आपण ह्या पॉईंटमध्ये फाइंड आउट करणार आहोत. ओके, तर हा पॉईंट पहिल्यांदा समजला का, बघून घ्या. ओके, आता आपण एक सर्क्युलर ट्रॅक कन्सिडर करूया. दिस इज द सर्क्युलर ट्रॅक. ओके, हा सर्क्युलर ट्रॅक आहे. कुठेतरी ह्या सर्क्युलर ट्रॅकचा हित आहे, कुठेतरी हा सेंटर असणार आहे. दिस इज अ सेंटर ऑफ सर्क्युलर ट्रॅक. ओके, आणि हे डिस्टन्स जे आहे हितपर्यंत ते काय असणार आहे, त्या सर्क्युलर ट्रॅकची काय असणार आहे, रेडियस. ओके, आणि ह्या सर्क्युलर ट्रॅकवरून एक व्हेकल, दिस इज व्हेकल, हा व्हेकल असा मूव्ह होत आहे. म्हणजे हा व्हेकल कुठली मोशन करतोय, सर्क्युलर मोशन करतोय असं आपण मानू शकतो. ओके, आता मला सांगा, हे जर व्हेकल सर्क्युलर मोशन करत असेल तर आपल्याला माहिती आहे सर्क्युलर मोशन इज अन ॲक्सलरेटेड मोशन. सर्क्युलर मोशन ही कसली मोशन आहे, ॲक्सलरेटेड. हे सुद्धा आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये बघितलं होतं. त्यामुळे ह्या कारला किंवा ह्या व्हेकलला आपण कुठला फ्रेम ऑफ रेफरन्स मानू शकतो, दॅट इज ॲक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. दॅट इज नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स. कारण फ्रेम ऑफ रेफरन्स दोन असतात, इनर्शियल आणि नॉन इनर्शियल. मग कार कुठला फ्रेम ऑफ रेफरन्स आहे, तर नॉन इनर्शियल म्हणजेच ॲक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. त्यामुळं ह्या कारमध्ये असणाऱ्या पॅसेंजरवरती ह्या आउटवर्ड डायरेक्शनला एक सुडो फोर्स ॲक्ट होणार. ज्यावेळी ही कार किंवा व्हेकल असा सर्क्युलर मोशन कव्हर करणार, त्यावेळी आतमध्ये जे पॅसेंजर आहेत ते कुठल्या फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये आले, तर ॲक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्स. आणि तुम्हाला माहिती आहे ॲक्सलरेटेड फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये आपण एक फोर्स कन्सिडर करतो. तो फोर्स कुठला असतो, सुडो फोर्स. आणि तो सुडो फोर्स म्हणजे इथं कुठला असणार आहे, सेंट्रीफ्युगल फोर्स, जी मॅग्निट्यूड असते mv²/r. तो आतल्या पॅसेंजरवरती ॲक्ट होईल. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे ज्यावेळी तुम्ही कारमधून असा टर्न घेता त्यावेळी आपल्याला असं वाटतं की कोणतरी आपल्याला आउटसाईड डायरेक्शनला कोणतरी पुश करत आहे, कुठला तरी फोर्स पुश करत आहे. आणि तो फोर्स म्हणजेच कुठला आहे, सेंट्रीफ्युगल फोर्स. ओके, तो कुठल्या फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये असतो, तर नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्समध्ये. ओके, आता जर आपण हे मानलं की ह्या कारमधल्या पॅसेंजरवरती सेंट्रीफ्युगल फोर्स ॲक्ट झाला आउटवर्ड डायरेक्शनला, तर ह्या सेंट्रीफ्युगलला बॅलन्स करण्यासाठी इनवर्ड डायरेक्शनला एक फोर्स ॲक्ट होतो, जो कसा असतो, अलॉंग द रेडियस आणि टुवर्ड द सेंटर. आणि तो फोर्स तुम्हाला माहिती आहे कुठला फोर्स असतो, सेंट्रीपेटल फोर्स. कुठला फोर्स असतो, सेंट्रीपेटल फोर्स. आता सेंट्रीपेटल फोर्स म्हणजे काय हे सुद्धा आपण बघितलं होतं. नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर. नेट फोर्स टुवर्ड द सेंटर इज नथिंग बट सेंट्रीपेटल फोर्स. तुम्हाला काय करावं लागेल, ह्या कारवरती सर्कलच्या सेंटर टुवर्ड्स द सेंटरला कुठला फोर्स ॲक्ट होतो हे फाइंड आउट करावं लागेल. आणि तो फोर्स म्हणजेच कुठला आहे, सेंट्रीपेटल फोर्स. ह्यासाठी तुम्हाला पाठीमागचं लेक्चर व्यवस्थित बघावं लागेल, तुम्हाला डिटेलमध्ये समजेल सेंट्रीपेटल आणि सेंट्रीफ्युगल. ओके, म्हणजे नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर इज अ सेंट्रीपेटल. मग कुठला फोर्स ह्या व्हेकलवरती ॲक्ट होतोय, अलॉंग द रेडियस आणि टुवर्ड्स द सेंटर. तुम्हाला माहिती आहे तो फोर्स कुठला असणार आहे, तर फ्रिक्शन. ओके, आता फ्रिक्शनच का, तर हे फ्रिक्शन हा फोर्स कुठं आहे, टुवर्ड्स द सेंटर आणि अलॉंग द रेडियस. हा फोर्स काय करणार आहे, ह्या कारला आउटवर्ड डायरेक्शनला स्किड होऊन देणार नाही. म्हणजे हे स्किडिंग अवॉइड करणार आहे.
कारण तुम्हाला माहिती आहे ज्यावेळी तुम्ही सर्क्युलर मोशन करता, ज्यावेळी तुमची कार सर्क्युलर मोशन करते त्यावेळी ही जी कार आहे ती आउटवर्ड डायरेक्शनला स्किड किंवा स्लिप होऊ शकते. आणि ते स्किडिंग अवॉइड करण्याचं काम जो फोर्स करतो तो फोर्स म्हणजे कुठला असतो? फ्रिक्शनल फोर्स. दॅट इज फ्रिक्शन बिटवीन टायर्स अँड रोड. आणि या फ्रिक्शनमुळेच तुम्ही सर्क्युलर मोशन कंप्लीट करू शकता किंवा तुमचा व्हेकल सर्क्युलर मोशन कंप्लीट करू शकतो. समजतंय का बघा? ओके, त्यामुळे फ्रिक्शन फोर्स हा खूप महत्त्वाचा फोर्स आहे. ॲक्च्युली हे कुठलं फ्रिक्शन आहे तर आपण डिटेलमध्ये सांगितलं हे स्टॅटिक फ्रिक्शन आहे. कुठलं फ्रिक्शन आहे? स्टॅटिक फ्रिक्शन. फ्रिक्शनचे 3 टाईप असतात, स्टॅटिक फ्रिक्शन, कायनेटिक फ्रिक्शन आणि रोलिंग फ्रिक्शन. तर इथं कुठलं फ्रिक्शन आहे तर टायर आणि रोडमध्ये तर स्टॅटिक फ्रिक्शन. तर तुम्हाला विचारलं का स्टॅटिक फ्रिक्शन, तर कारण हे फ्रिक्शन ह्या कारला काय करतं? टू प्रिव्हेंट द स्किडिंग ऑफ कार इन आउटवर्ड डायरेक्शन. ह्या कारला इकडे आउटवर्ड डायरेक्शनला स्किड किंवा स्लिप होऊन देत नाही. ओके, मग जर कार इकडं तुम्हाला जर जाऊन द्यायची नसेल तर त्याच्या अपोजिट डायरेक्शनला फोर्स ऍक्ट झाला पाहिजे आणि तो फोर्स म्हणजे कुठला असणार आहे? फ्रिक्शन फोर्स. लक्षात आलं? ओके, आणि इथं हे फ्रिक्शन फोर्सच कोणाचं काम करतोय? सेंट्रीपेटल फोर्स. कारण ह्या कारवरती एकच फोर्स टुवर्ड द सेंटर ऍक्ट होतोय. कुठला? फ्रिक्शन. म्हणजे इथं फ्रिक्शन कोण झाला? सेंट्रीपेटल फोर्स. मग तुम्ही इक्वेशन इथं काय लिहू शकता? फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल टू सेंट्रीपेटल फोर्स. सेंट्रीपेटल फोर्स. ओके, आणि सेंट्रीपेटल फोर्स किती असतो आपल्याला माहिती आहे? mv²/r. ओके, आता ह्या कारचा आपण जर व्हर्टिकल प्लेन कन्सिडर केला जो ट्रॅकला कसा असतो? परपेंडिक्युलर. फॉर एक्झाम्पल दिस इज द ट्रॅक. ओके, दिस इज द कार. ओके, कार अशी या ट्रॅकवरून मूव्ह होत आहे. दिस इज द व्हर्टिकल प्लेन ऑफ द कार विच इज परपेंडिक्युलर टू ट्रॅक. तर ही डायग्राम आपल्याला थोडीशी चेंज करावी लागेल. तर डायग्राम कशी होईल बघा. दिस इज द कार, दिस इज द टायर्स. ओके, आणि हा तुमचा सर्क्युलर ट्रॅक. ओके, जो ह्या साईडला कार तुमची काय करणार आहे? टर्न घेणार आहे. हा त्या सर्क्युलर ट्रॅकचा काय झाला? सेंटर. दिस इज द रेडियस ऑफ सर्क्युलर ट्रॅक. ओके, त्यामुळे ही डायग्राम आपण कॅन्सल करू आता. आता ह्या कंडिशनला कारवरती किती फोर्सेस ऍक्ट होतात? तर एक फोर्स म्हणजे त्या कारचं वेट, स्वतःचं वेट, जे कसं असणार आहे? व्हर्टिकली डाऊनवर्ड, दॅट इज mg. सेकंड फोर्स नॉर्मल रिॲक्शन, जो ह्या रोडनं अप्लाय केलेला फोर्स आहे कारवरती, जो ह्या सरफेसला कसा असणार आहे? परपेंडिक्युलर इन अपवर्ड डायरेक्शन, दॅट इज नॉर्मल रिॲक्शन. आणि आपण आत्ताच बघितलं फ्रिक्शन कुठं असणार आहे? टुवर्ड द सेंटर, अलॉंग द रेडियस अँड टुवर्ड द सेंटर, दॅट इज स्टॅटिक फ्रिक्शन. जे ह्या कारला आउटवर्ड डायरेक्शनला स्किड होण्यापासून वाचवणार किंवा ह्या फ्रिक्शनमुळं कार तुमची ह्या डायरेक्शनला आउटवर्ड डायरेक्शनला स्लिप किंवा स्किड होणार नाही. म्हणून फ्रिक्शन कुठं असणार आहे? अलॉंग द रेडियस टुवर्ड द सेंटर. दिस इज द स्टॅटिक फ्रिक्शन. आणि हे इक्वेशन आपल्याला ऑलरेडी मिळालेलं आहे. कारण नेट फोर्स टुवर्ड द सेंटर इज अ सेंट्रीपेटल. मग इथं नेट फोर्स कोण आहे? तर फ्रिक्शन. म्हणून इथं फ्रिक्शन कोणाचं काम करतोय? सेंट्रीपेटल फोर्सचं काम करतोय. लक्षात घ्या, तुम्हाला सेंट्रीपेटल फोर्सची गरज कधी असते? ज्यावेळी तुम्ही सर्क्युलर मोशन करता त्यावेळी तुम्हाला ह्या फोर्सची गरज असते. विदाउट दिस फोर्स वी कॅनॉट कम्प्लीट द सर्क्युलर ट्रॅक, किंवा तुम्ही सर्कल कम्प्लीट करू शकत नाही. त्यामुळे ह्या फोर्सची तुम्हाला गरज कधी असणार आहे? ज्यावेळी तुम्ही सर्क्युलर मोशन करणार आहे. ओके, जसं इन केस ऑफ अर्थ अँड सन, अर्थ रिव्हॉल्विंग अराउंड द सन इन सर्क्युलर ऑर्बिट. मग त्या केसमध्ये अर्थला सेंट्रीपेटल फोर्सची गरज आहे. मग तिथं सेंट्रीपेटल फोर्सचं काम कुणी केलंय? तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन अर्थ अँड सन. तिथं ग्रॅव्हिटेशनल फोर्स सेंट्रीपेटल फोर्स झाला. इथं फ्रिक्शन कोण झाला? तर सेंट्रीपेटल फोर्स झाला. लक्षात येते? ओके, इथं आपण काय सांगू शकतो? आता टोटल 3 फोर्सेस ऍक्ट झाले. नॉर्मल रिॲक्शन, वेट mg अँड फ्रिक्शन. फ्रिक्शन तर कोण झाला? सेंट्रीपेटल फोर्स. सेकंड इक्वेशन आपण काय सांगू शकतो? n इज इक्वल टू mg. असं का? तर हे जे व्हेकल आहे ते अपवर्ड डायरेक्शनला सुद्धा जात नाही, डाऊनवर्ड डायरेक्शनला पण जात नाही. म्हणजे हे दोन्ही फोर्स कसे असणार आहेत? इक्वल असणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जेवढं तुमचं वेट असतं तेवढंच त्या कारवरती किंवा त्या बॉडीवरती ऍक्ट होणारी काय असते? नॉर्मल रिॲक्शन. ओके, अंडर इक्विलिब्रियम वी कॅन से दॅट n इज इक्वल टू mg. अशा आपल्याला 2 इक्वेशन इथे मिळाली. समजलं का बघा?
ओके, आता पुढे जाऊया. आपल्याला काय काढायचं आहे, मॅक्झिमम स्पीड काढायचं आहे ह्या ट्रॅकवरती. आता हेच इक्वेशन जर आपण कन्सिडर केलं, इक्वेशन नंबर 1, तर इक्वेशन नंबर 1 आपण काय सांगू शकतो इक्वेशन 1 मध्ये, तर आर इज द रेडियस ऑफ ए ट्रॅक. आर इज ए रेडियस ऑफ ए ट्रॅक विच इज कॉन्स्टंट. आर कसा आहे, कॉन्स्टंट. फॉर गिवन ट्रॅक आर इज कॉन्स्टंट. ओके, एम इज ए मास ऑफ दॅट पर्टिक्युलर व्हेकल विच इज ऑल्सो कॉन्स्टंट. आपल्याला माहिती आहे मास नेहमी कसं असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. मग एम आणि आर जर कॉन्स्टंट असेल तर तुम्ही काय सांगू शकता, तर स्टॅटिक फ्रिक्शन आणि व्हेलॉसिटी ऑफ ए कार ह्या दोघांच्या मध्ये काय रिलेशन आलं, तर डायरेक्टली प्रोपोर्शनल. बघा हे दोघं एकमेकांना कसे आहेत, तर डायरेक्टली प्रोपोर्शनल. डायरेक्टली प्रोपोर्शनलचा अर्थ काय, जर तुमच्या कारची की तुमच्या व्हेकलची व्हेलॉसिटी इन्क्रीज झाली तर टायर आणि रोडमधलं स्टॅटिक फ्रिक्शन सुद्धा काय होणार, इन्क्रीज होणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल हे डायग्राममध्ये बघा, दिस इज फ्रिक्शन, दिस इज व्हेलॉसिटी, टँजेन्शियल व्हेलॉसिटी. ज्याप्रमाणे तुमची कारची व्हेलॉसिटी काय होईल, इन्क्रीज होईल, त्याप्रमाणे हे स्टॅटिक फ्रिक्शन जे टायर आणि रोडमध्ये ते सुद्धा काय होणार, इन्क्रीज होणार. जरा थोडंसं स्टॅटिक फ्रिक्शन आपण रिकॉल करूया. ओके, पहिली गोष्ट, स्टॅटिक फ्रिक्शन इज अ सेल्फ ॲडजस्टिंग फोर्स. हा तुम्हाला दिसतोय फोर्स, दॅट इज एफ एस म्हणजे फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. हा सेल्फ ॲडजस्टिंग फोर्स आहे. आता सेल्फ ॲडजस्टिंग म्हणजे काय, ह्याचं एक्झाम्पल बघा. सपोज दिस इज ए टेबल, हॉरिझॉन्टल टेबल, आणि त्याच्यावरती आपण एक ब्लॉक घेतला. ओके, आणि त्या ब्लॉकवरती मी ह्या डायरेक्शनला फोर्स अप्लाय केला 1 न्यूटन. किती फोर्स अप्लाय केला, 1 न्यूटन. आणि मी ऑब्झर्व केलं की हा टेबल किंवा हा बॉक्स त्याच जागी आहे, तो 4च्या डायरेक्शनला डिस्प्लेस झाला नाही. ह्याचा अर्थ काय असणार आहे की ज्या डायरेक्शनला मी फोर्स अप्लाय केला त्याच्या अपोजिट डायरेक्शनला आणखी एक कुठला तरी फोर्स ऍक्ट झाला असेल, आणि तो फोर्स तुम्हाला माहिती आहे, तो फोर्स कुठला असणार आहे, तर फ्रिक्शन. ओके, आणि ह्या फ्रिक्शनची व्हॅल्यू किती असणार आहे, ऑब्विसली 1 न्यूटन. 1 न्यूटन and 1 न्यूटन cancel to each other because they are in opposite direction. So net force on this block is 0. त्यामुळे हा ब्लॉक रेस्टमध्ये होता, नंतर सुद्धा कसं राहणार, रेस्टमध्येच राहणार. त्यामुळे ज्यावेळी हा ब्लॉक रेस्टमध्ये असेल त्यावेळी ब्लॉकचा सरफेस आणि ह्या टेबलचा सरफेस ह्यांच्यामध्ये कुठलं फ्रिक्शन असेल, तर स्टॅटिक फ्रिक्शन. ओके, आता मी काय केला, ह्या ब्लॉकवरचा फोर्स काय केला, इन्क्रीज केला. किती केला, 2 न्यूटन. तरी सुद्धा तो ब्लॉक त्याच जागी आहे रेस्टला. ह्याचा अर्थ आता फ्रिक्शनची व्हॅल्यू किती झाली, 2 न्यूटन. त्यामुळे तुम्ही बघता की स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू काय झाली, इन्क्रीज झाली, म्हणजे चेंज झाली. त्यामुळे आपण ह्या स्टॅटिक फ्रिक्शनला आपण कसला फोर्स म्हणतो, द फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज ऑल्सो कॉल्ड एज अ सेल्फ ॲडजस्टिंग फोर्स. कारण तो फोर्स कुठला फोर्स, तर स्टॅटिक फ्रिक्शनचा फोर्स अप्लाइड फोर्स प्रमाणे स्वतःला ॲडजस्ट करतो. ओके, आता ही व्हॅल्यू जर मी इन्क्रीज करत गेलो अप्लाइड फोर्सची, सपोज मी किती गेली 10 न्यूटन, तरी सुद्धा हा ब्लॉक कसा आहे, रेस्टमध्ये आहे, तर स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू किती होणार, 10 न्यूटन. म्हणजे नेट फोर्स किती झाला, 0. पण ज्यावेळी मी ही व्हॅल्यू किती करेन, अप्लाइड फोर्स किती करेन, 11 न्यूटन, त्यावेळी मी बघितलं की हा ब्लॉक काय झाला, ह्या डायरेक्शनला मूव्ह झाला. किती फोर्सने मूव्ह झाला असेल, तर 1 न्यूटन. नेट फोर्स किती असणार ह्या ब्लॉकवरती, तर 1 न्यूटन. 1 न्यूटन काय असणार आहे, अप्लाइड फोर्स 11 न्यूटन आणि स्टॅटिक फ्रिक्शन 10 न्यूटन. सो नेट फोर्स इज 1 न्यूटन. त्यामुळे ह्या ब्लॉकमध्ये जे ॲक्सलरेशन डेव्हलप झालं ते कुणामुळे झालं, 1 न्यूटनमुळे झालं, 11 न्यूटनमुळे नाही. आता ह्याचा अर्थ काय, तर ही स्टॅटिक फ्रिक्शनची मॅक्झिमम व्हॅल्यू आहे 10 न्यूटन. ह्याच्यापेक्षा स्टॅटिक फ्रिक्शन इन्क्रीज होऊ शकत नाही. त्यामुळे स्टॅटिक फ्रिक्शनची जी मॅक्झिमम व्हॅल्यू आहे दॅट इज इन दिस केस 10 न्यूटन. इट इज कॉल्ड एज ए लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. इट इज कॉल्ड एज ए लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. लक्षात आलं का बघा, म्हणजे लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन म्हणजेच काय, मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. आता हे का सांगितलं इथं आपण बघूया. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं इक्वेशन 1 वरून तुम्ही काय सांगू शकता की स्टॅटिक फ्रिक्शन त्या कारच्या व्हेलॉसिटीला कसं आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. मग त्या व्हेकलची व्हेलॉसिटी जशी तुम्ही वाढवाल तशी स्टॅटिक फ्रिक्शन काय होणार, वाढत जाणार. जसं ह्या केसमध्ये काय झालं, ते वाढत गेलं. पण ह्या स्टॅटिक फ्रिक्शनची एक मॅक्झिमम व्हॅल्यू आहे. म्हणजे ही व्हॅल्यू वाढू शकते पण एका सर्टन लिमिटपर्यंतच वाढू शकते. जशी इथं 10 न्यूटनपर्यंतच वाढली, त्याच्या पुढे वाढू शकत नाही. म्हणजे तुमची जी कार आहे, हे जे फ्रिक्शन आहे
ओके, दिस इज द व्हेलॉसिटी ऑफ कार. जशी तुम्ही ह्या कारची, ह्या व्हेकलची व्हेलॉसिटी वाढवाल तशी ह्या स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू काय होणार, वाढणार. आणि एका पॉईंटला ती व्हॅल्यू काय होणार, मॅक्झिमम होणार. मग त्याच्यापेक्षा ती व्हॅल्यू वाढू शकत नाही. मग ह्याचाच अर्थ काय होणार, ज्यावेळी हे स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू मॅक्झिमम असेल त्यावेळी तुमच्या व्हेकलचं जे स्पीड असणार आहे ते मॅक्झिमम स्पीड असणार आहे. मग त्याच्यापेक्षा तुम्ही ते स्पीड वाढवू शकत नाही. वाढवलं तर काय होईल, तर तुमचं व्हेकल स्लिप होण्याची शक्यता आहे किंवा आउटवर्ड डायरेक्शनला स्किड होण्याची शक्यता आहे. ओके, का तर आता ते स्किड का होत नाही, कारण फ्रिक्शन तुम्हाला वाचवते. तुमच्या व्हेकलला कोण वाचवते, तर फ्रिक्शन, स्टॅटिक फ्रिक्शन वाचवते. मग त्याचे पण काहीतरी लिमिटेशन्स आहेत, त्याची पण व्हॅल्यू एका सर्टन लिमिटपेक्षा वाढू शकत नाही. म्हणून तुम्ही व्हेलॉसिटी एका सर्टन लिमिटपर्यंतच वाढवू शकता. त्याच्यापेक्षा जर तुम्ही व्हेलॉसिटी वाढवली तर फ्रिक्शन तुमच्या व्हेकलला वाचवू शकणार नाही आणि तुमचं व्हेकल काय होणार, स्किड होणार. म्हणून आपण इथं फ्रिक्शनची आता कुठली व्हॅल्यू कन्सिडर करणार आहे, मॅक्झिमम. मॅक्झिमम म्हणजे लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. त्यामुळे ज्यावेळी फ्रिक्शन मॅक्झिमम असेल त्यावेळी तुमच्या व्हेकलची व्हेलॉसिटी पण काय असणार आहे, मॅक्झिमम असणार आहे. ओके, आणि आपल्याला माहिती आहे लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू किती असते, μs इंटू एन. हे 11th आपण बघितलंय. μs म्हणजे काय, कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन बिटवीन टायर ऑफ अ व्हेकल अँड रोड. μs अगेन इट इज अ कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन अँड एन इज द नॉर्मल रिॲक्शन. त्यामुळे तुम्हाला मॅक्झिमम स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. हे 11मध्ये आपल्याला झालेलं आहे. त्यामुळे आता आपण कुठली केस कन्सिडर करायची, लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन दॅट इज μs इंटू एन. इक्वेशन नंबर 3. ओके, फ्रॉम इक्वेशन 1, मग इक्वेशन 1 चेंज करूया आपण. ह्याची व्हॅल्यू कुठली घेणार आहे, मॅक्झिमम. सो दिस इज एफ मॅक्झिमम इज इक्वल टू काय येणार, mv² अपॉन आर. त्यावेळी व्ही पण कसं असणार आहे, मॅक्झिमम. ओके, पण आपल्याला ही व्हॅल्यू ऑलरेडी माहिती आहे किती आहे, μs इंटू एन इज इक्वल टू mv² अपॉन आर. वी नो दॅट नॉर्मल रिॲक्शन n इज इक्वल टू mg. सो μs इंटू mg इज इक्वल टू mv² अपॉन आर. m अँड m गेट्स कॅन्सल. ह्या आरला इकडं आणा. सो तुम्हाला काय मिळेल, v² max is equal to mu rg that is v max is equal to square root मध्ये mu rg. This is the maximum velocity of a vehicle along horizontal circular track. मग ह्याच्यापेक्षा तुम्ही त्या व्हेकलचं स्पीड जास्त ठेवू शकत नाही. ठेवलं तर काय होणार, फ्रिक्शन तुम्हाला सपोर्ट करू शकणार नाही. त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे किंवा तुमचं व्हेकल स्किड किंवा स्लिप होण्याची शक्यता आहे. मग तुम्हाला जर मी एखादा सर्क्युलर ट्रॅक दिला तर त्या सर्क्युलर ट्रॅकची तुम्हाला रॅडियस तर माहीत असेल. तुमच्या आसपास गावामध्ये जे सर्क्युलर ट्रॅक आहे त्या सर्क्युलर ट्रॅकची रॅडियस तुम्ही मेजर करू शकता. त्या प्लेसचा जी ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी तुम्हाला माहिती आहे 9.8 आणि μs म्हणजे काय, कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन बिटवीन रोड अँड टायर. ह्या 3 व्हॅल्यू पुट करून मल्टिप्लिकेशन करून ते स्क्वेअर रूट काढल्यानंतर जी व्हॅल्यू मिळेल, सपोज ती व्हॅल्यू तुम्हाला किती मिळाली, 50. किती मिळाली, 50 फॉर एक्झाम्पल, दॅट इज 50 km/h. लक्षात येते. मग ते 50 km/h काय झालं, त्या सर्क्युलर ट्रॅकवरती, हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅकवरती तुमचं मॅक्झिमम स्पीड झालं. मग त्याच्यापेक्षा जर जास्त स्पीड तुम्ही ठेवलं 52, 55, तर पॉसिबिलिटी काय आहे, तर तुमचं व्हेकल स्किड किंवा स्लिप होण्याची शक्यता आहे. ओके, त्याच्यापेक्षा कमी ठेवलं तरी चालेल, काही अडचण नाही. ओके, सो दिस इज द व्हेकल अलॉंग ए हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. लक्षात आलं. ओके, आता आपण पुढचा पॉईंट बघूया. हे सगळ्यांनी बघितलं असेल, सर्कसमध्ये तुम्ही वेल ऑफ डेथ बघितलं असेल. असे एक वेल असते, सिलेंडर टाईप. ओके, दिस इज द वेल ऑफ डेथ. आणि ह्या वेलमध्ये एक 2 व्हीलर अशी हॉरिझॉन्टल सर्कल परफॉर्म करत असते. 2 व्हीलर किंवा आपण म्हणूया 4 व्हीलर किंवा एनी व्हेकल परफॉर्म हॉरिझॉन्टल सर्क्युलर.
दिस इज द वेल, आणि याच्यामध्ये असा हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन तो परफॉर्म करत असतो. आणि तुम्ही हे सुद्धा बघितलं असेल की तो डाऊनवर्ड डायरेक्शनला स्लिप होत नाही किंवा त्याचा ॲक्सिडेंट वगैरे होण्याची शक्यता कमी असते. आता त्याचं कारण पण तुम्हाला माहीत असेल मे बी, कारण त्याचं स्पीड एवढं जास्त असतं की तो इझिली काय करतो, हॉरिझॉन्टल सर्कल असा इझिली तो काय करतो, कम्प्लीट करतो. ओके, सपोज दिस इज द व्हेकल किंवा त्याला आपण पार्टिकल म्हणूया, हा पार्टिकल आहे. हो, इझिली हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन करण्याचं कारण आहे की त्याचं स्पीड जास्त असतं. जर तो स्लोली गेला असता तर तो 100% काय झाला असता, डाऊनवर्ड डायरेक्शनला स्लिप झाला असता. ओके, किंवा काय काय ह्याच्यामध्ये तुम्ही डायग्राम किंवा असं बघितलं असेल. ओके, ह्या टाईपमध्ये असतं. ओके, ते असे हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन करत असतात. मग ते हिथून किंवा हिथून स्लिप होण्याची शक्यता कमी असते. म्हणजे इथं तुम्हाला मिनिमम स्पीड फाइंड आउट करायचं आहे त्या व्हेकलचं. प्रिव्हियस पॉईंटमध्ये आपण काय फाइंड आउट केलं, हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅकवरती मॅक्झिमम स्पीड फाइंड आउट केलं. म्हणजे मॅक्झिमम स्पीड म्हणजे काय, त्याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त स्पीड ठेवलं तर तुमचं व्हेकल तिथं काय होणार आहे, स्लिप होणार आहे किंवा स्किड होणार आहे. तर इथं तुम्हाला काय फाइंड आउट करायचं आहे, मिनिमम स्पीड. समजा त्या व्हेकलचं मिनिमम स्पीड आहे 50 km/h, म्हणजे त्या व्हेकलनं जर 50पेक्षा कमी स्पीड जर त्यानं ठेवलं, कमी स्पीडनं जर तो चालला तर तो इथं काय होणार, डाऊनवर्ड डायरेक्शनला स्लिप होणार. मग तो 55 असेल, 16 असेल, 17 असेल, 18 असेल तर तो स्लिप होणार नाही. मग तुम्हाला इथं काय फाइंड आउट करायचं आहे, मिनिमम स्पीड ऑफ दॅट व्हेकल इन वेल ऑफ डेथ. ओके, तर हा तो पार्टिकल किंवा हे व्हेकल आहे, त्या व्हेकलवरती ॲक्ट होणारे फोर्स, एक तर फोर्स तुम्हाला माहिती आहे ही जी व्हर्टिकल वॉल आहे, दिस इज अ व्हर्टिकल वॉल, ती त्या व्हेकलला ह्या डायरेक्शनला, इनवर्ड डायरेक्शनला पुश करणार. म्हणजे कुठला फोर्स अप्लाय करणार, तर नॉर्मल रिॲक्शन. दिस इज द नॉर्मल रिॲक्शन. ओके, वेट तुम्हाला माहिती आहे, वेट कसं असणार आहे, व्हर्टिकली डाऊनवर्ड, दॅट इज mg. आणि तो डाऊनवर्ड डायरेक्शनला स्लिप होत नाही किंवा स्किड होत नाही, याचा अर्थ कुठला तरी फोर्स त्याला अपवर्ड डायरेक्शनला म्हणजे या mgच्या अगेन्स्ट ॲक्ट होतोय. आणि तुम्हाला माहिती आहे इंटेन्शन ऑफ मोशनच्या अपोजिटला कुठला फोर्स असतो, दॅट इज फ्रिक्शन. आणि दिस इज स्टॅटिक फ्रिक्शन. रिझन तुम्हाला माहिती आहे, कारण हे स्टॅटिक फ्रिक्शनच काय आहे, कारण दिस फ्रिक्शन प्रिव्हेंट दिस व्हेकल फ्रॉम स्किडिंग इन डाऊनवर्ड डायरेक्शन. ह्या व्हेकलला डाऊनवर्ड डायरेक्शनला स्किड होण्यापासून जो फ्रिक्शन रोखतो किंवा अपोज करतो त्या फ्रिक्शनला आपण म्हणतो स्टॅटिक फ्रिक्शन. त्यामध्ये कुठं असणार आहे, अपवर्ड डायरेक्शनला. रिलेटिव्ह मोशनच्या किंवा इंटेन्शन ऑफ मोशन कुठे यायचं, डाऊनवर्ड डायरेक्शनला. त्यामुळे त्याच्या अपोजिटला नेहमी कसं असणार आहे, फ्रिक्शन असणार आहे, दॅट इज स्टॅटिक फ्रिक्शन. ओके, आता तुम्हाला माहिती आहे हे व्हेकल अपवर्ड डायरेक्शनला पण जात नाही आणि डाऊनवर्ड डायरेक्शनला सुद्धा जात नाही. त्यामुळे आपण काय सांगू शकतो, हे दोन्ही फोर्स कसे आहेत तर इक्वल आहेत, Fs इज इक्वल टू mg. ओके, अजून आपण काय सांगू शकतो, नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर. सो दिस इज द सेंटर ऑफ दिस वेल अँड दिस इज द रेडियस ऑफ दिस वेल. ओके, तर नेट फोर्स टुवर्ड्स द सेंटर इज कॉल्ड ॲज अ सेंट्रिपेटल फोर्स. मग इथं नेट फोर्स कोण आहे तर एकच आहे, कुठला, नॉर्मल रिॲक्शन. म्हणून आपण काय म्हणा इथं नॉर्मल रिॲक्शन कोणाचं काम करतो तर सेंट्रिपेटल फोर्स. दॅट इज सेंट्रिपेटल फोर्स मीन्स mv²/r. आपल्याला 2 इक्वेशन्स मिळाली. लक्षात आलं का बघा. ओके, टोटल 3 फोर्स ॲक्ट होतात. ओके, ॲट इक्विलिब्रियमला हे व्हेकल वरती जात नाही, खालती सुद्धा जात नाही, म्हणजे हे दोन्ही फोर्स 100% इक्वल असणार. सो Fs इज इक्वल टू mg. फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल टू वेट ऑफ दॅट व्हेकल और पार्टिकल. ओके, सेकंड, net force towards the center is a centripetal force. Net force towards the center is a normal reaction, is acts as a centripetal. Centripetal force we know that mv²/r. किंवा ह्याची व्हॅल्यू आपण mr² सुद्धा घेऊ शकतो. ओके, आता आपल्याला ह्या ठिकाणी मिनिमम स्पीड त्या पार्टिकलचं फाइंड आउट करायचं आहे. तर तुम्हाला माहिती आहे पाठीमागचं एक्झाम्पल मी आणखी एकदा रिपीट करतो. दिस इज द ब्लॉक. ह्या ब्लॉकवरती आपण आठवते तुम्हाला 1 न्यूटन, 2 न्यूटन, 3 न्यूटन असा फोर्स ॲक्ट करत गेलो. पहिल्यांदा 1 न्यूटन ॲक्ट केला तरी सुद्धा हा ब्लॉक रेस्टला होता, कारण इथं स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू पण किती होती, 1 न्यूटन. नंतर हा फोर्स वाढवत आपण किती केला होता, 10 न्यूटन. तरी सुद्धा हा ब्लॉक रेस्टला होता, म्हणजे स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू सुद्धा किती होती, 10 न्यूटन. म्हणजे नेट फोर्स किती झाला, 0. सो ब्लॉक इज ॲट रेस्ट. नंतर ज्यावेळी फोर्स आम्ही 11 न्यूटन केला त्यावेळी हा ब्लॉक ह्या डायरेक्शनला काय झाला, मूव्ह झाला. म्हणजे ही झाली स्टॅटिक फ्रिक्शनची मॅक्झिमम व्हॅल्यू. इट इज कॉल्ड एज ए लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. आणि ती व्हॅल्यू तुम्हाला माहिती किती असते, दॅट इज μs × n.
हे ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे. म्हणजे स्टॅटिक फ्रिक्शनची मॅक्झिमम व्हॅल्यू किती असणार आहे, म्यू इंटू एस, किंवा ह्याच्यापेक्षा कमी. बघा इथं ह्या एक्झाम्पलमध्ये स्टॅटिक फ्रिक्शनची मॅक्झिमम व्हॅल्यू किती आहे, 10 न्यूटन. पण स्टॅटिक फ्रिक्शन 9 न्यूटन सुद्धा असू शकतं, 8 सुद्धा असू शकतं, 5 सुद्धा असू शकेल. जर मी ह्या ब्लॉकवर फोर्सच अप्लाय केला नाही, किती अप्लाय केला, 0 न्यूटन, तर स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू किती असणार, 0 न्यूटन. म्हणजे स्टॅटिक फ्रिक्शनची व्हॅल्यू किती आहे, 0 to 10 न्यूटन हे आपल्या एक्झाम्पलमध्ये. आणि 10 न्यूटन काय झाली, मॅक्झिमम व्हॅल्यू. म्हणजे स्टॅटिक फ्रिक्शन इज बिटवीन 0 to 10 न्यूटन. म्हणजे आपण असं म्हणू शकतो इथं, बट व्हॅल्यू ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल टू, मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल टू म्यू एस इंटू एस और लेस दॅन म्यू एस इंटू एन. एक तर किती असेल, म्यू एस इंटू एन एवढी असेल, किंवा म्यू एस इंटू एन पेक्षा कमी असेल. ओके, म्यू एस इंटू एन म्हणजेच मॅक्झिमम व्हॅल्यू. समजलं का बघा. ओके, दिस इज द मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन, दॅट इज म्यू एस इंटू एन. मॅक्झिमम व्हॅल्यूला काय म्हणायचं, लिमिटिंग फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. ओके, आता हे आपण सॉल्व्ह करूया. एफ एचची व्हॅल्यू किती आहे, तर एम जी म्यू एस इंटू एन. एन किती असणार आहे, एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. एम एन एम गेट्स कॅन्सल. या आरला इकडे घ्या, म्यू एसला इकडे खाली घ्या. लेस दॅन ऑर इक्वल टू व्ही स्क्वेअर. हेच आपण इथं आर जी अपॉन म्यू एस इज लेस दॅन इज इक्वल टू व्ही स्क्वेअर. म्हणजेच व्ही स्क्वेअर इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू आर जी अपॉन म्यू एस. हे उलटल्यानंतर काय होईल, व्ही स्क्वेअर इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू आर जी अपॉन म्यू एस. म्हणजे व्ही किती असणार आहे, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू आर जी अपॉन म्यू एस. ओके, आता ह्या तिन्ही व्हॅल्यू आपण पुट करू शकतो. आर म्हणजे ह्या वेलची किंवा ह्या सिलेंडरची रॅडियस, हे डिस्टन्स हे तुम्हाला माहिती आहे, जी 9.8. म्यू एस दॅट इज आताच आपण बघितलं कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. ह्या व्हॅल्यू पुट करून कॅल्क्युलेशन करून ते जर स्क्वेअर रूट काढलं तर तुम्हाला जी व्हॅल्यू मिळेल ती व्हॅल्यू म्हणजे व्हेलॉसिटी, म्हणजे ह्या पार्टिकलची व्हेलॉसिटी. ज्या व्हेलॉसिटीनं तो इथं सर्क्युलर मोशन, हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे. फॉर एक्झाम्पल आपण घेऊया की हे तुम्ही सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला उत्तर मिळालं 50 किलोमीटर पर आवर फॉर एक्झाम्पल. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता, ह्या पार्टिकलची व्हेलॉसिटी किती असेल, ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 50 किलोमीटर पर आवर. म्हणजे ह्याला कम्प्लीट सर्कल करण्यासाठी त्या व्हेकलचं स्पीड हे कमीत कमी किती पाहिजे, 50. आणि जास्तीत जास्त तुम्ही किती ठेवू शकता, लक्षात येते का. म्हणजे 50 ठेवू शकता, 55 ठेवू शकता, 60 ठेवू शकता, 70 ठेवू शकता. पण मिनिमम किती ठेवायचं, तर 50 ठेवायचं. सो मिनिमम स्पीड ऑफ दॅट व्हेकल इज आर जी अपॉन म्यू एस. दिस इज द मिनिमम व्हेलॉसिटी. समजलं. ओके, हां, पाठीमागच्या ज्यामध्ये आपण मॅक्झिमम स्पीड काढलं होतं, इथे किती काढलं, मिनिमम काढलं. मग ह्याच्यापेक्षा जर कमी व्हेलॉसिटी झाली ह्या पार्टिकलची तर तो डाऊनवर्ड डायरेक्शनला काय होणार, स्लिप होणार. त्याला फ्रिक्शन वाचवू शकणार नाही. म्हणून तुम्ही बघितलं असेल सर्कसमध्ये जे व्हेकल असतात ह्या वेल ऑफ डेथमध्ये, ते स्पीडमध्ये हॉरिझॉन्टल सर्क्युलर मोशन परफॉर्म करतात. जर त्यांनी स्पीड कमी केलं तर मे बी ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते किंवा ते स्लिप होण्याची शक्यता असते. ओके.